शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने आपल्या बाजूला सुदीप तामणकर बसलेले आहेत, त्यांची गोवा राज्य प्रमुख म्हणून उद्धवजी ठाकरे यांनी निवड केलेली आहे. सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्यांचा इतर राजकीय पक्षांचे सुद्धा एक चळवळीच्या निमित्तानं संबंध आलेला आहे. गोव्यातल्या अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर माहितीच्या अधिकारातून म्हणा किंवा त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून म्हणा, त्यांनी रस्त्यावरती उतरून आंदोलनं केलेली आहेत. मला असं वाटतं की शिवसेनेचा जन्मसुद्धा अशा आंदोलनासाठी झाला. पण पाहिलं असेल, याआधी पण आम्ही घोषणा केली होती, गोव्याच्या विधानसभेत शिवसेना किमान 20 ते 22 जागा लढवेल. शिवसेनेचा प्रभाव राहील आणि राहीलच. गोव्याच्या जनमानसावर शिवसेनेचा पगडा राहील अशा प्रकारचं काम करण्याचा यापुढे आमचा निर्धार आहे. त्याच्यामुळे जुन्याबरोबर अनेक नवी लोक आमच्या संपर्कात आहेत आणि ते कोण आहेत हे सुद्धा मला भविष्यात कळेल लवकरच. युतीच्या संदर्भात म्हणाल तर गोव्यामध्ये युती करावा, आम्ही वैचारिक युती व्हावी असा एकमेव पक्ष म्हणजे महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष आहे. मी वैचारिकदृष्ट्या म्हणतो आहे, कारण आम्ही सुद्धा भाऊसाहेब बांदोडकरांना मानतो. पण आजचा गोमांतक जो महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष आहे तो विचारधारा घेऊन पुढे चालला आहे का? आजचा मगो पक्ष आणि त्यातला एक गट हा भारतीय सत्ताधारी कोणते असले तरी तो त्यांच्या वळचणीला असतो. हा काय गोव्याचा स्वाभिमान नाही, हा काय गोवेकरांचा स्वाभिमान नाही. स्वाभिमानाचं राजकारण जर करणार असाल, जर युती होणार असेल तर महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाची इच्छा असेल तर आम्ही विचार करू, नाहीतर आम्ही स्वबळावर लढू. पण तरी आम्हाला महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाविषयी एक ममत्व आहे, प्रेम आहे, आस्था आहे. आणि ती आस्था जर एकत्र येऊन काम केलं तर गोव्यावर शिवसेना आणि मगोचं एकत्रित राज्य येऊ शकेल. आणि मगो पक्षाचा मुख्यमंत्री झाला तरी आमची काही अडचण नाही. आणि जर त्यांची इच्छा नसेल तर शिवसेना स्वबळावरती जास्तीत जास्त जागा लढण्याच्या तयारीत आहे. मराठीला राजभाषेचा दर्जा देण्यासंदर्भात भूमिका घेऊन सध्याचा भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आलेला आहे. त्यांचं वचन होतं गोव्याच्या राज्याला, आणि महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचा तर तो अजेंडा होता जन्मापासूनचा. हे आज मगोचे आजचे नेते विसरत आहेत आणि ज्यांनी आश्वासनं दिली सत्तेवर येण्याआधी ते विसरत आहेत. मातृभाषेचं महत्त्व राहिलंच पाहिजे. मातृभाषा नसेल तर मातृभूमी नसेल. ही भूमिका फक्त संघाची नसून शिवसेनेची सुद्धा आहे.